नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे आणि तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा। तर आज मी गणेश चतुर्थीनिमित्त तळणीचे मोदक बनवतेय। तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलंय, एक वाटी, मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ आहे। आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा तुपाचं मोहन टाकायचं आहे। तर त्यासाठी मी गॅस पेटवते आणि 1 चमचा आपण ते तूप कडक गरम करून आपण त्यात मोहन टाकणार आहे। तूप गरम झालंय तर आपण ते पिठामध्ये टाकूयात। आणि हे आता पीठ घट्ट मळून घेऊन साईडला ठेवूयात आणि नंतर मग आपण त्याचं मोदकाचं सारण करायला घेऊयात। तर पीठ मळून झालेलं आहे, तर हे आपण अर्धा तास साईडला ठेवणार आहेत। तर तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात। तर मी कढई तापवून घेतली आहे। तर 1 वाटी खोबरं घेतलंय, तर खोबरं थोडंसं भाजून घ्यायचंय आधी आणि त्याच्या अर्धा साखर घ्यायची। जर तुम्हाला अजून जास्त साखर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी असं प्रमाण घेतलंय, 1 वाटी खोबरं आणि अर्धी वाटी साखर। थोडंसं भाजल्यानंतर आपण त्यात साखर टाकणार आहे। काही जण ह्यात खवा पण टाकतात, तर मी खवा नाही टाकत आहे, फक्त खोबऱ्याच्या बनवते। तुम्हाला खवा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता खवा। खोबरं थोडंसं भाजलेलं आहे, आता आपण साखर टाकूया त्याच्यामध्ये। गुळाचा पण काही जण यूज करतात, तर तुम्हाला जे आवडतं ते टाकू शकता आणि साखर पण जितकं तुम्हाला गोड पाहिजे तितकं तुम्ही कमी जास्त करू शकता। साखर थोडी विरघळू द्यायची ह्याच्यामध्ये। नंतर आपण त्यात थोडी वेलची पूड टाकणार आहेत आणि मी थोडा फूड कलर टाकणार आहे, थोडंसं टेक्स्चर त्याचं छान येण्यासाठी। फूड कलर पण ऑप्शनल आहे, नसेल टाकायचा तर नाही टाकला तरी चालतो। साखर आपली ऑलमोस्ट विरघळत आली आहे, तर मी थोडीशी त्याच्यामध्ये वेलची पूड टाकते, पाव चमचा। आणि ड्रायफ्रुट्स पण ऑप्शनल आहे, मी बदामाचे छोटे काप केलेत ते टाकते। जर तुम्हाला नसतील टाकायचे नका टाकू। आणि ह्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकते। फूड कलरने टेक्स्चर येण्यासाठी मी टाकते फूड कलर। आणि आपण स्वीट डिश मध्ये थोडंसं मीठ टाकतो, पण आपण कणकेमध्ये भिजवताना ऑलरेडी टाकले, त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये टाकत नाहीये सारणामध्ये। सारण बनवून मी थंड करायला ठेवलं होतं, तर ते थंड होते तोपर्यंत आणि अर्धा तास पण झालाय। सो मी ह्याचे गोळे बनवून घेते छोटे छोटे, आणि पुऱ्या लाटल्यासारखे आपल्याला छोटे छोटे लाटायचे। तर मी 11 बनवते, तर मी पहिल्यांदा 11 गोळे करून घेऊन त्याच्या छोट्या छोट्या पोळ्या लाटणार आहे। असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे। अकरा गोळे करून झालेत माझे। तर मी जे मळलं होतं 1 वाटी, त्याच्यामध्ये बरोबर 11 झाले। तर मी 1 गोळा घेते आणि त्याची पुरी लाटते। पीठ लावून लाटायचे, कारण आपण तळणारच आहे, तर काही होत नाही त्याला। असे जाड मी ठेवले, एवढी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही। मी अजून एक लाटून दाखवते। अशाच आपण सगळ्या 11 लाटून घेऊयात पुऱ्या आधी। आपल्या ह्या छोट्या छोट्या पुऱ्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत 11। तर आता आपण हे भरायला घेऊयात त्याच्यातलं सारण।
आणि मोदक बनवून घेऊयात. तुमच्याकडे मोदकाचा साचा असला तर तुम्ही तो साचा पण यूज करू शकता. माझ्याकडे तो साचा नाही आहे म्हणून मी हातानेच त्याच्या कळ्या पाडणार आहे मोदकाच्या. तर भरपूर सारण भरल्यानंतर हे अशा कळ्या पाडत जायच्या. आणि लास्टला हे सगळ्यात असं व्यवस्थित करायचं. हा आपला मोदक तयार आहे. मी अजून एक भरून दाखवते. ते असं पकडून त्याच्या कळ्या करायच्यात. वरती थोडंसं जाड वाटलं तर हे थोडंसं पीठ काढून टाकायचं. हा आपला मोदक तयार आहे. तर असेच सगळे मोदक बनवून घेऊ आणि नंतर फ्राय करूयात. मोदक बनवून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण तेल पण मी फ्राय करायला ठेवलं होतं, तर तेल पण गरम झालंय. तर मी त्याच्यामध्ये मोदक फ्राय करून घेते. मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचेत मोदक. जास्त वेळ नाही लागत, ते लगेच होतात फ्राय करून. मोदक फ्राय झालेले आहेत तर मी काढून घेते मोदक आणि दुसरी बॅच टाकते. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचेत. मोदक तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. दिसायलाही छान आहेत आणि टेस्टला पण छान लागतात. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा, तुम्ही फूड कलर टाकल्यामुळे छान कलर पण आला त्याला आणि टेक्स्चर पण छान आहे आणि एकदम क्रिस्पी होता ते, कारण आपण मोहन टाकले ते त्याच्यामुळे छान. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा कशी वाटली ते. आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.